नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. सगळ्यांना निरोगी आयुष्य आणि उदंड आयुष्य लाभो विठू माऊलीचला. तर मग आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी 3 वस्तू पासून चविष्ट पोटभर. तर मग मी घेतले 1 वाटीचा आसपास भगर म्हणजे वरी, अर्धी वाटी साबुदाणा आणि 1 बटाटा. त्याचे साल काढून त्याचे तुकडे करून घेतले आणि ते धुवून घेतले. आता मी मिक्सरचा भांड्यात वरी टाकली, त्यात साबुदाणा पण टाकला, नंतर बटाटा टाकला. आता त्यात चवीपुरता मीठ टाकून मिक्सरला बारीक केले. बघा असे दिसते. आता त्यात पाणी टाकून छान बारीक पेस्ट करून घेतली. अशा प्रकारे आता मी हे मिश्रण एका भांड्यात काढून घेतले. बघू शकता कसे बारीक झाले. आता यात थोडे दही टाकले, चांगले फेटून घेऊ. बघा मस्त झाले. आता तवा गरम करायला ठेवला. आता तव्यावर थोडे तेल टाकून छान पसरवून त्यावर हे मिश्रण टाकून घ्यायचे अशा प्रकारे आणि तेल टाकून छान दोघीकडून शेकून घ्यायचे. अशाच प्रकारे मी सगळे धिरडे, डोसा करून घेतला. हे चटणी बरोबर छान लागतात. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.